Hello student, I extend a warm welcome to all to this new session. In this session, I am going to explain you transistor as an amplifier. So, welcome student, I am going to explain you transistor as an amplifier. So basically you must know what is meant by amplifier. Then we move towards the application. Amplifier means device which is used to enhances the input voltage power which is applied to it. याचं मीनिंग काय बघा, ॲम्प्लिफायर काय करतो, जे इनपुट व्होल्टेज दिलेलं आहे, सपोज ह्या ठिकाणी काहीतरी व्ही इन दिलेलं असेल, हे इनपुट व्होल्टेज दिलेलं आहे एसी व्होल्टेज, तर ॲम्प्लिफायर काय करेल, या इनपुट व्होल्टेजची पॉवर म्हणा व्होल्टेज म्हणा काय करेल, ती स्ट्रेंथ त्याची वाढवून देईल, लार्ज आउटपुट व्होल्टेज त्याची स्ट्रेंथ वाढवून तुम्हाला आउटपुटला देईल. ओके, याला म्हणतात ॲम्प्लिफायर, इनपुट व्होल्टेज वाढवून देणं थोडक्यात. So here we have the example. This figure shows the example of amplifier. So what is this figure? This is a public address system. म्हणजे काय, तर तुम्हाला मी एखादी सभा चालू आहे, कोणीतरी माईकवर बोलतोय, माईकवर बोलत असताना तो रडून बोलतो का नाही, त्याचा आवाज हळू असतो, पण दुसऱ्या एंडला स्पीकर मधून मोठा आवाज येतो. हा आवाज काय येतो स्पीकर मधून मोठा, तर ह्या माईकच्या आणि स्पीकरच्या मध्ये एक डिव्हाइस वापरलेला असतो आणि त्या डिव्हाइसला काय म्हणतात, ॲम्प्लिफायर. हा ॲम्प्लिफायर काय करतो, बोलणाऱ्याचा आवाज वाढवून तुम्हाला आउटपुटला देतो. दिस इज द ॲप्लिकेशन. मग हा ॲम्प्लिफायर मध्ये काय वापरतात, तर ट्रान्झिस्टर. सो हियर वी हॅव द फिगर दॅट गिव्स यू द ट्रान्झिस्टर ॲप्लिकेशन, दॅट इज ॲम्प्लिफायर. सो इनिशियली we have to identify the transistor, its terminal and configuration. 3 steps we are going to identify. First, second, and third. First is what we have to identify the terminals. कसे आयडेंटिफाय करायचे, तर ट्रान्झिस्टरच्या ज्या टर्मिनलवर ॲरो आहे तो असेल तुमचा इमिटर, मधला काय आहे बेस आणि शेवटचा काय आहे कलेक्टर. सो टर्मिनल आयडेंटिफिकेशन झालं. दुसरा टाइप शोधायचा आपल्याला की ट्रान्झिस्टरचा, दुसरं काय शोधायचं तर ट्रान्झिस्टरचा टाइप कुठला, दोन टाइप आहे एनपीएन आणि पीएनपी. मी तुम्हाला सांगितलं जर ॲरो हेड आउटवर्ड डायरेक्शन असेल तर तो असतो एनपीएन ट्रान्झिस्टर. सो हियर वी यूज एनपीएन ट्रान्झिस्टर. अँड द थर्ड स्टेप दॅट वी हॅव टू आयडेंटिफाय द कॉन्फिगरेशन. हाऊ टू आयडेंटिफाय द कॉन्फिगरेशन, यू जस्ट ऑब्झर्व द फिगर. Identify the terminal which remains common for input and output. So in our case, the emitter terminal, you just observe carefully, this emitter is common for input and output because input is given between base and emitter, output taken across collector and emitter. So it is CE configuration, that is common emitter configuration transistor. Okay, so this is the identification of transistor. Now let us move towards the circuit construction. Here 4 resistors are used. It is quite simple. The resistor which is connected to collector is known as collector resistor. This is RC, collector resistor. This is emitter resistor RE, which is connected to emitter terminal, and R1 and R2. So see here, the voltage across R2 is used for the biasing purpose. बायसिंग म्हणजे काय, या ट्रान्झिस्टरला ऑपरेट करण्यासाठी जे व्होल्टेज आपण वापरतो त्याला म्हणायचं बायस व्होल्टेज. फॉर एक्झाम्पल फॅन ऑन करायचा आहे तर आपल्याला व्होल्टेज द्यावं लागेल फॅनच्या ऑपरेटिंगला, तसंच या ट्रान्झिस्टरला स्वतः ऑपरेट करण्यासाठी व्होल्टेज लागेल आणि त्याला म्हणतो बायसिंग व्होल्टेज. हे या रेजिस्टर R2च्या अक्रॉसचं व्होल्टेज आपण वापरतो. इनपुट देण्यासाठी आपण सीइन वापरतोय, म्हणजे कपॅसिटर थ्रू एसी व्होल्टेज आहे म्हणून कपॅसिटर वापरला आहे, कपॅसिटर थ्रू आपण इनपुट व्होल्टेज कपल करतोय, जोडतोय बेसला. तसंच कलेक्टरला जे आउटपुट जनरेट होते ते कपॅसिटर वापरून आपण पुढच्या डिव्हाइसला काय करतोय, कपल करतोय. सी काय करतोय आपण, तर जे अनवॉन्टेड कंपोनेंट्स आहेत ते बायस करतोय आणि त्याला ग्राउंड करून टाकतोय. ओके, ज्या सर्किटमधून जे अनवॉन्टेड आहे ते काढून टाकायचं आणि ग्राउंडला देऊन टाकायचं. सो दिस इज व्हॉट ट्रान्झिस्टर सर्किट करेक्शन. त्याचं ॲक्शन बघा. ॲक्शन बघण्यासाठी दोन आपल्याला फॉर्म्युले माहिती पाहिजे. आय इज इक्वल टू व्हॉट, आय बी प्लस आय सी. याचं मिनिंग काय, तर इमिटर व्होल्टेज इज इक्वल टू बेस इमिटर करंट इज इक्वल टू बेस करंट अँड कलेक्टर करंट.
We know that IB is very less because it is negligible करंट, खूप कमी करंट आहे, त्याला आपण निग्लेक्ट करून टाकतो आणि आपल्याला फॉर्म्युला काय मिळतो, I इज इक्वल टू IC. हे कसं मिळतं मी तुम्हाला सर्किट ॲक्शन शिकवली आहे, त्याच्यासाठी सर्किट ॲक्शनचा व्हिडिओ बघा, तुम्हाला हे समजेल. ओके. त्याच्यानंतर बघा VCE इज इक्वल टू IC RC प्लस VCE, हे आउटपुट व्होल्टेज आहे. सॉरी, VCC इज इक्वल टू IC RC प्लस VCE. हाच फॉर्म्युला आपण लिहू शकतो, VCE इज इक्वल टू VCC मायनस IC RC. ओके. सो सी हियर, आता आपण सर्किट ॲक्शन बघूया. इनिशियली मी काय केलं, आता आपण ह्या सर्किट ॲक्शनकडे जातो. इनिशियली काय केलं आपण, इनपुट व्होल्टेज वाढवलं. इनपुट व्होल्टेज वाढला की काय होतं, बेस करंट वाढतो. ओके. बेस करंट वाढला की आई वाढतो, म्हणजे इमिटर करंट वाढतो. इमिटर करंट वाढला की IC काय होतो, इन्क्रीज होतो. जसं जसं तुम्ही इनपुट व्होल्टेज वाढवत जाल तसं तसं इमिटर करंट वाढेल. इमिटर वाढला की काय होईल, कलेक्टर करंट वाढेल. ओके. झालं, हे आलं लक्षात. म्हणून जेव्हा इनपुट व्होल्टेज येतो तेव्हा आपल्याला आउटपुट वेवफॉर्म अशी मिळते. पण अशी मिळते म्हणजे बघा, ह्या कमी व्होल्टेजला तुम्हाला लार्ज अमाऊंटचं व्होल्टेज मिळतं आहे, कारण ते ॲम्प्लिफाईड ॲक्शन आहे. पण ह्या ठिकाणी पॉझिटिव्ह पीकला तुम्हाला निगेटिव्ह पीक मिळत आहे आणि निगेटिव्ह पीकला काय मिळत आहे, पॉझिटिव्ह पीक मिळत आहे. असं का होतं, त्याच्यासाठी हा फॉर्म्युला बघा. वेन यू इन्क्रीजेस व्हॉट IE, इनपुट व्होल्टेज किंवा इनपुट करंट वाढला, IB वाढवला की आई वाढतो. आई वाढला की काय वाढतो, IC वाढतो. IC वाढला ह्या ठिकाणी की तुमचा VC काय होतो, डिक्रीज होतो. का तर बघा, सपोज हे 10 असेल, हा 5 प्लस 5, सपोज हा 6 झाला तर हा काय झाला पाहिजे, तुमचा 10 कॉन्स्टंट आहे. 10 कॉन्स्टंट राहिल्याचे हा 6 झाला तर हा काय झाला पाहिजे, 4. हा 7 झाला तर हा काय झाला पाहिजे, 3. म्हणजे एक वाढते तर दुसरा काय झाला पाहिजे, कमी. म्हणजे ही जी इक्वेशन आहे, हा बॅलन्स राहण्यासाठी IC वाढल्यानंतर VCE ऑटोमॅटिक काय होतो, डिक्रीज होतो. म्हणून जेव्हा पॉझिटिव्ह पीकने तुमचा इनपुट करंट वाढत जातो तेव्हा आउटपुटला निगेटिव्ह पीकने तो खाली येताना दिसतोय. दॅट इज वाय वी हॅव द फेज इन्व्हर्जन इन ट्रान्झिस्टर ॲज अन amplifier. So again I am going to revise. Transistor as an amplifier is a device which is used to amplify the input signal. Amplify means to increases the strength of input signal. So with this we are going to stop. In next video let us move towards the second type of transistor.